नमस्कार, मी शिल्पकार विवेक कटावकर. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची सजावट करण्याचं भाग्य आज मला लाभत आहे. 125 वर्ष साजरं करत असताना यंदाच्या वर्षी मंडळाने ब्रह्मणस्पती मंदिराची काल्पनिक अशी भव्य दिव्य प्रतिकृती निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ओंकार स्वरूप गणेश आपण जर पाहिलं त्या बाहेरच्या बाजूला उंच शिखरावर ओम दाखवलेला आहे. त्या ओम मधून आलेले हा संबंध त्याच्याचे काही ब्रांचेस आहेत, शाखा आहेत, त्या खाली विविध माध्यमातून दाखवण्याचा इथं प्रयत्न झालेला. आपण जर पाहिलं तर या संबंध मंदिराला 9 कळस आहेत. या 9 कळसांचा अर्थही फार वेगळा लागतो आणि त्या कळसाच्या खालच्या टप्प्यावर वेगवेगळी आयुधं जी गणेश बाप्पाच्या हातामध्ये आयुधं असतात त्या आयुधांचे प्रतीक आम्ही तिथे वर साकार केलेली आहे. तिथून आपण ज्यावेळेला गर्भगृहामध्ये गाभाऱ्यामध्ये येतात तिथं देखणं सुंदर असं मकर आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळेल. आणि न कळत का होईना खाली असलेल्या कमळावर आढळून झालेली गणेशाची मूर्ती अत्यंत देखणं असं रूप आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. ह्या सजावटीमध्ये नुसती सजावट म्हणून केलेली नाही आहे, त्याच्यामध्ये काही आम्ही पावित्र्य जपणारे काही स्पिरिच्युअल इलिमेंट्स तिथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपण नीट दक्षिणी पाहिलं तर वरच्या बाजूला 5 पंचदेवता दिसत आहेत आपल्याला. पंचेश्वर आपण त्यांना म्हणूयात. सूर्यदेवता आहेत, ब्रह्मा आहे, विष्णू आहे, महेश आहे आणि शक्ती आहे. मग या देवता कोण? तर या ब्रह्मणस्पती, ब्रह्म म्हणजे हे संपूर्ण ब्रह्मांड, सर्व देवदेवता आणि ब्रह्मणस्पती म्हणजे गणपती आणि त्याला हे नमन करतायत, त्याची प्रार्थना करतायत, त्याची पूजा करताना दाखवलेली आहे. आणि हा सगळा उल्लेख जो आलेला आहे तो मुद्गल पुराणामध्ये आलेला आहे, त्याचा संदर्भ घेऊन आम्ही हे इथं साकार केलेलं आहे. त्याच्या खाली जर आपण बघितलं तर हत्ती आणि मोर याचं कॉम्बिनेशन करून अनेक डिझाईन्स केलेली आहेत. पण ते डिझाईन नुसती डिझाईन्स नाही आहेत, तर आपल्याकडं गणपती बाप्पाला आवडणारी जी काही फुलं आहेत, ज्या वनस्पती आहेत, त्याच्यामध्ये जास्वंदीचं फुल असेल, त्याच्यामध्ये शमीचं असेल, तर त्या वनस्पतींपासून, त्या फुलांपासून त्याचे अलंकारिक असे भाग संबंध त्या डिझाईनमध्ये आपल्याला पाहायला निश्चित मिळणार आहेत. हे निरीक्षणानंतरच आपल्याला ते लक्षात येईल. त्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने, त्याच्या इच्छेनुसारच हे सारं काही निर्माण झालेलं आहे. फक्त हे सगळं करण्याचं भाग्य मला लाभलं याच्यातच मला खूप मोठा आनंद आहे. एवढं सांगतो थांबतो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश. या शतपथ रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने दैनिक प्रभातच्या सर्व वाचकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.